नमस्कार. कारवार प्लस कोंकणी न्यूज चॅनलाचेर तुमगेले स्वागत. आज पळयात आयचे खबरो. जिल्ह्याच्या ग्रामपंचायतीच्या पहिल्या आणि दुसऱ्या टप्प्याची निवडणूक मुक्त आणि शांततेन मतदान जावचेसाठी डिसेंबर 22 आणि 27 तारखेक मतदान जावच्या ग्रामपंचायती भागात सर पिवचे, सर विकचे, सर धान दिवचे आणि सर संग्रह करचे निषेध केला म्हण जिल्हाधिकारी डॉक्टर हरीश कुमार हेमी आदेश जाहीर केला. मतदान करच्या 48 तासा पहिले म्हटल्यान पहिल्या टप्प्याच्या 22 तारखेच्या मतदाना पहिले 20 डिसेंबर सांजे वेल्या 5 वाजेच्यान तशेंच 27 डिसेंबर दुसऱ्या टप्प्याच्या मतदाना पहिले 25 डिसेंबर सांजे वेल्या 5 वाजेच्यान ही बंदी लागू उरतली. ह्या कालावधीत फऱ्या दुकान, बियर बार, क्लब, फऱ्या डिपू बंद दवरूंक जाय म्हण जिल्हाधिकारी डॉक्टर हरीश कुमार हेमी आदेश दिला. कामगार व साखर मंत्री आणि केडीसीसी बँकाचे अध्यक्ष श्री शिवराम हेब्बार यांनी आज केडीसीसी बँकाचे मुख्य कार्यालयात 2019-20 सालाचे बँकाचे प्रगतीबाबत पत्रकार परिषदेत माहिती दिली. बँकेक 2019-20 सालात उत्तम प्रगती करून ह्यापटी 7 करोड 7 लाख रुपयाचो निव्वळ फायदो जालो. बँकाचे प्रगती जावच्याक कारण आशिल्ले ग्राहक, कर्मचारी हेमका श्री शिवराम हेब्बार हेमी अभिनंदन केले आणि आमगेल जिल्ह्याक बागायती जिल्हा म्हण जाहीर केले बद्दल बागायतदाराक पीक कातीसाठी कर्ज मेळटले म्हण तेमी सांगले. या पत्रिका गोष्टीत बँकाचे उपाध्यक्ष श्री मोहन नाईक आणि सर्व निर्देशक, व्यवस्थापक निर्देशक उपस्थित आशिल्ले. रस्त्याचे काम पूर्ण केलेना म्हण आक्रमक जाल्ले गोकणचे अशोकेचे गुड्ड्यावेले परिशिष्ट मुकरी समाजा लोकांन ग्रामपंचायत निवडणूक बहिष्कार करतले म्हण तहसीलदाराक याचिका दिली. हेमी अशोकेच्या गुड्ड्या भागात कुली काम करून जेवण करतात. रस्तो व्यवस्थित नाशिल कारणान खूप वर्ष झाली आम्ही त्रास काढते आसात अशी म्हण तेमी सांगतात. रस्तो निर्माण करून दिया म्हण जनप्रतिनिधीक याचिका दिला बी कसले प्रयोजन जालना. तशी म्हण अशोकेचे मुकरी समाजी लोकांन ह्या पटी ग्रामपंचायती निवडणुकीत मतदान करना म्हण याचिका भितर सांगला. ह्या वेळार कोसबू गणेश मुकरी, नारायण गणपती मुकरी, नागप्पा यस मुकरी, गौरीश जी मुकरी आणि इतर हजर आशिल्ले. तहसीलदार अनुपस्थित, सहाय्यक शिवानंद हेमी याचिका स्वीकार केली. शासकीय रुपाली नायक हेमी कारवार तालुक्याच्या कडवड ग्रामात भारतीय जनता पक्षाचे कार्यकर्त्याक भेट दिली. ह्या वेळार तुम्ही सांगले की ग्रामीण विकास करच्या आणि लोकसेवा करच्या उमेदवाराक तुम्ही निवडून हाडा. पंचायत मंडळान एक मंदिर समजून हिंगा उत्तम सुशासन दिवचे प्रतिनिधी तुम्ही निवडून हाडा. ह्या वेळार ग्रामीण मंडळाचे अध्यक्ष श्री सुभाष गुनगी, जिल्हा उपाध्यक्ष श्री नागराज नाईक, कारवार मंडळाचे अध्यक्ष नागेश कुर्डेकर, स्थानिक नेते, ग्रामस्थ व कार्यकर्ता उपस्थित आशिल्ले. विधान परिषद सभापती कडल्यान नियमभंग, सचिव शिवराम हेब्बार. शिरसी विधान परिषदेचे सभापती श्री प्रतापचंद्र शेट्टी हेमी विधानसभा सदनाचो नियमभंग केला असे सचिव श्री शिवराम हेब्बार हेमी सांगले. सभापतीन अविश्वास दाखल असताना त्या स्थानाक पुढे वचून नियम मोडला. विधान परिषद कार्यदर्शीक सभापतीन शोकास नोटीक दिवूक प्रतिक्रिया दिवन पहिले सदनाचो नियमभंग केल्ल्या सभापतीचेर कारवाय जावूं जाय, तर कार्यदर्शीचेर न्ही. बहुमत ना जाल तरी हुद्द्या वयल्यान फुडें वयची आशा अजुनूय तेमगेर गेली ना अशे हेब्बार हेमी सांगले. राष्ट्रीय महामार्ग सदाशिवगड हिंगा गोवाच्यान कारवार प्रवेश करतना सदाशिवगडच्या काळी न्हंयच्या पुला पयली स्वागत फलक रोटरी क्लब पश्चिम विभाग हेमी काल लोकार्पण कार्यक्रम केलो. ह्या स्वागत फलकाची किंमत 2,10,000 इतली आसा अशे रोटरी क्लब पश्चिम विभागाचे अध्यक्ष शिवानंद नाईक हेमी सांगले. काणकोण तालुक्यात बहुसंख्य काजू झाडाक डिसेंबर महिन्याक मोहर आयिल्ले निमित्ती काजू बागायतदार खूप खुश आसात. ह्यापटी काही प्रमाणात थंडी पडिल्ल्यान सारख्या वेळेरीत काजू आणि आंब्याक मोहर आयला म्हण शेतकऱ्याले म्हणणे आसा. काजू पीक हे काणकोणच्या ग्रामीण भागात शेतकऱ्याले प्रमुख पीक जावन आसा. खोला, श्रीस्थळ, गावडोंगरी, पैंगीण, खोतीगाव पंचायत क्षेत्रात खूप प्रमाणात काजू लागवड जाता. वन खात्याची काजू लागवड काणकोण तालुक्यात खूप प्रमाणात जाता. काणकोण तालुक्याच्या काजू बागायतदारान वेंगुला जातीची कलमाची लागवड केला. 3 ते 4 वर्षांत
ती मुहूर्तात व उत्पन्न दिता, पण गावठी काजू झाडाक बऱ्यापैकी उत्पन्न दिता म्हण हांचे शेतकरी सांगतात. काजू बोंडापासून रस काढ, हुराक आणि काजू फेणी तयार करतात. काणकोण कोविड महामारीच्या वेळार आपापल्या गावात गेले परप्रांतीय कामगार परत कामाच्या शोधात काणकोण तालुक्यात येऊन रोज सकाळी कामाच्या शोधासाठी चावडी यांच्या पालिका कार्यालयालागी खूप संख्येने येतात. 300 पेक्षा जास्त कामगार सध्या चावडी काणकोण बाजारात कामाच्या शोधासाठी येतात, पण हेतू भितर 100 ते 150 लोकांक मात्र काम मिळता. उरील कामगार परत आपापल्या भाड्याच्या खोलीकडे उतरू लागतात. या परप्रांतीय कामगारात कर्नाटक, झारखंड, बिहार, यूपी, बंगाल, छत्तीसगड या राज्याच्या कामगारांचा समावेश असा. पुरुष कामगाराक दिवसाक 700 रुपये पगार आणि महिला कामगाराक दिवसाक 500 रुपये आणि तसेच गौंडी कामगाराक दिवसाक 800 रुपये पगार मिळता. काणकोण तालुक्याचे स्थानिक कामगार बी आता 700 ते 800 रुपये पगाराक मागणी करते असतात. आज उत्तर कन्नड जिल्ह्यात 17 कोरोना पॉझिटिव्ह केसेस मिळाले. कारवार 5, कुमटा 3, शिरसी 4, यल्लापूर 3, मुणगोड 1 आणि जोडा 1 कोरोना पॉझिटिव्ह केसेस मिळाले. तसेच 20 कोरोना रुग्ण बरे जाऊन हॉस्पिटलांतल्यान डिस्चार्ज झाले. कारवार 1, अंकोला 3, कुमटा 2, शिरसी 1, सिद्धापूर 5, यल्लापूर 6, मुणगोड 1 आणि जोडा 1 कोरोना रुग्ण बरे जाऊन हॉस्पिटलांतल्यान डिस्चार्ज झाले. अजूनही 98 कोरोना रुग्ण उपचार घेते असतात. तुतू भितर 20 रुग्ण हॉस्पिटलात आणि 28 रुग्ण होम आयसोलेशना उपचार घेते असतात. तसेच आजपर्यंत उत्तर कन्नड जिल्ह्यात 14,109 कोरोना पॉझिटिव्ह केसेस मिळाले. तसेच 13,828 कोरोना रुग्ण बरे जाऊन हॉस्पिटलांतल्यान डिस्चार्ज झाले. आजपर्यंत उत्तर कन्नड जिल्ह्यात 183 लोकांले मरण झाले असा. इतल्यान आयचे कारवार प्लस कोंकणी बातमीपत्र हिंगा सोंपता. व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करच्याक विसरू नकात. कारवार प्लस कोंकणी चॅनलाचे पुराय अपडेट मिळण्यासाठी कारवार प्लस कोंकणी चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करा. धन्यवाद.